पंखा बंद करून ठेवा. ठेवा
ಅಲ್ಲೇ ಇದೆ
इथे ठेवलंय ना. काही नको आहे गरम करायला. जेवण झालं. जगात कसं त्यांचं घ्यायचं आहे. तो गौता
लाईव्ह आहे चालू.
माझं कॅन भेटी इथे ठेवतो कॅन फक्त आणून कॅन जे तिथे आहे ना ते इथे इथे ठेवतो तिथे परत आवाजता येणार नाही ना चावी कुठे आहे म्हटलं चालू आहे नाही चालू क्वालिटी मस्त बरं वाटतं एडिटिंगला मस्त हां बरं वाटतं मग एडिटिंग भारी आहे. बरं आंबट बघा मस्त आहे आणि ह्या तुझं हे ना काय म्हणतो काय हे उगाच आवाज असा करणार नाही सिंपल साधं पण काय म्हणतो मेन काल मी फोटोशूट केलं आहे त्या व्हिडिओ तयार केलं हां हां नाही चार्जिंग नाही तुम्ही दिसतं डायरेक्ट चालू आहे हो हो डायरेक्ट चालू आहे सध्या चालू आहे ते फोन लावून चार्जिंग घालणार आहे त्याच्या
slope आता वो खराब आहे. चलताना माहिती किती वेळा हा? किती वेळा अजून खूप उत्तर आणि बिल्डिंग वर समजून काम केलं तरी घ्यावं झालं थोडं चार्जिंग पाहिजे. हयामध्ये गाडीला तोपर्यंत हे जायचं. आता येईल ना. त्यासाठी हॅलो.
들어가게. Đây là cái What này लाइव कर लो बंद जाता बंद जाता बंद
बसी बसी ते भरून आणलेले
mấy nhé thì
आरती करत नाही खाली तिकडे पूजा घेतोय पूजा खाली दिलेला आहे आणि आरती निवाय होतोय निवेद दाखवा निवेद नको दाखवायला घेऊन ये पूजा दाखवला
बघ रे ते का ताबडतोब हे ते नारळ ताबडतोब देऊ सांग परत नारळ देऊ सांग रे एका नारळ नको देऊ. आपण उतरून आणलंय मग आता सांगतो कारण नंतर या मग बंद कसं जेवून घ्या म्हणतात
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् भास्कराय विद्महे मरुदेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम श्री गुरुदेवाय विद्महे गुरुदेवाय धीमहि तन्नो रत्न प्रचोदयात् हंसाय विद्महे हंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् हंसाय सर्वभूते सर्वकालाय सर्वभावे सर्वनामे विजयाय यावते सर्वगुणीराय नमः त्रिगुणे पाण्डवं शान्तिराम सर्वदेवताय नमः मनोपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि